संध्या विष्टिं च होमं च यावज्जीवं समाचरे. संध्या होमु दैविक सगळं देहांत जीवस तिडोळू कोर्तगलेंत न त्यजे सुतके वापी त्यजन गच्छत त्यजो गतिम. ये सोडलेंजलारी अधोगती वत्तो म्हणून सांगता. सूतके मृतके चैव संध्या कर्म न संत्यजेत. सुतकलेंजलारी संध्या सोडू पाणा म्हणून सांगता. मनसो चारयेन मंत्रान प्राणायाम मृते द्विजः. मनांतूंची ते संधी मंत्र सगळं म्हणून कजरेत. सकाळीचे केळकारी सूर्याक अभिमुख जावन दनपार उपरांत बडकार जावो पणजीरार जावो सूर्याक अभिमुख जावन आमकां हे संध्या वंदन करू. अद्य श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम मम शरीर शुद्ध्यर्थम नाम मुद्रा धारण करिष्ये. हे नाण जावन शुद्ध वस्त्र निस्तुंद तरी हे संध्येचे दोन्ही आत्मन आयतन हे श्रीमुद्रा गोपीचंदन कन्नडी आणि एक ताट हे सगळं तयार करून तरी बेसुका. आणि अद्य श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम मम शरीर शुद्ध्यर्थम नाममुद्रा धारणमहं करिष्ये म्हणून इथे एक चित्तावून दाखवा लागल का. मग हे गोपीचंदनच नव्हे गोपीचंदन स्तुती म्हणून का. चक्रमुद्रा विष्णोर देह समुद्भव चक्रांक नमस्तुभ्यम धारणान मुक्तिदम भव म्हणून हे गोपीचंदनाक प्रार्थना करू का. मग दावतारे कळवेरीच करू दागाल का. आणि ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम म्हणून का. आणि गोपीचंदन काणू इसकोन झोरो का. ओम अतो देवा अवंतुनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः म्हणून इसकोन झोरो नो इसकोन ये कोण दोर का. मग ये पंचे बोटांक प्राधान्य सिंह अंगुष्ठ पुष्टिद प्रोक्त हा ये उंट्या बोटान नाम केल्यारी खरूज तोलो मध्यम आयुष्करी भवेत ये बोटान केल्यारी आयुष्य चढतने. अनामिका अन्नदा नित्यम ये बोटान केल्यारी केदना जेवतोलो जेवतोल म्हणे शापाडरा मामला केना ताका जेवंत प्राधान्य असतने. मध्यम आयुष्करी भवेत ये बोटान केल्यारी आयुष्य चढतने. अनामिका अन्नदा नित्यम ये बोटान केल्यारी ताका जेवण प्राधान्य असतने जिमच्या तालपरेस चलतो. तर्जनी मोक्षदायका ये बोटान केल्यारी केदनाय आमका यो जन्म सार्थक जावन ते म्हणटा मोक्षाक आमी पामतले म्हळ्यार उद्देशान आमी केलेले मात्रान मोक्षाक पामतले. अशी हे चारी बोटांनी करप तर चारी फळ आमकां मेळ्ळेत जाल्यार प्राधान्य ये बोटान करचें तेन्ना करून हे बोटान इस करून हे बोटान ओम केशवाय नमः म्हणून हंग इथे कन्नडी चोनूची नाम करू का. मगरी ओम नारायणाय नमः इसे करू का. ओम माधवाय नमः अंगेश करू का. ये नाम दिग्गज आमका ये नाम गोलचे दिव्या मठ जामका ये नाम पद्माशी कोळ्यावरी जामका. ओम गोविंदाय नमः म्हणून ओम विष्णवे नमः अंग करू का. ओम मधुसूदनाय नमः म्हणून करू का. ओम त्रिविक्रमाय नमः अंग करू का.
ఓం వామనాయ నమః ఇంక కూర్క. ఓం శ్రీధరాయ నమః ఇంక కూర్క. ఓం ఋషికేశాయ నమః ఇంక కూర్క. ఓం పద్మనాభాయ నమః పట్టిరి అంగ కూర్క. ఓం దామోదరాయ నమః అంగతాళ్ వేరు కూర్క. ఓం శ్రీమదానంద తీర్థ భగవత్ పాదాచార్యేభ్యో నమః మనం ఉద్యమ మ్యాలికి కూర్క. तवड़ ये नाम दंडाकारम दिगस्तने ये नाम जोचदी व्यावर्यस्तने ये नाम पद्माशी कोळ्यावर्यस्तने ಈ ನಮ್ಮ ವಾಸಿ ಪನಾಮಟಸ್ತನೆ ಅಸಿ ಆಗೆ ತೇರ ನಮ್ಮ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 चक्रमुद्राज कुर्मार का गोपीचंद्रनाथो अनेक आके प्रार्थना सुदर्शन महाज्वाल कोटि सूर्य समप्रभ अज्ञानांधस्य मे नित्यं विष्णोर मार्गम प्रदर्शय मोहनो इसिकोर्नो मार्का एक निर्लार मार्का एकांगा उद्योडोळ्याली मार्का आणि 5 अण्णांग मार्का 1 2 3 4 5 आणि हरद्यारे अंग 3 मार्का 1 2 3 मगिरांग मार्का 1 मगिरी उद्यन मारी 2 1 2 मगिरी अंग 3 1 2 3 मगिरी अंग 1 2 मगिरी ये अंग उद्योग करना खाल मगिरंगा मगिरी ये न मारी खाल दावतारी दावताल न माचरी खाल मार्का एक मगिरी शंख मुद्रा पांचंजन्य निजध्वान ध्वस्तपातक संचय पाहिमां पापिनं घोरम संसारार्णव पातिनम अप्रार्थन म्हणजे तरी ये चांकुरनो गोपीचंद्र बुड्डोंका दाव दोळ्यालगी आणि दाव न मारी 2 दाव मुम्यारी 3 दाव हतारी ನಮ್ಮ ಉಂಚಾರ್ 2 दाव ಕನಾರಿಗೆ 1 ಅನಿಕ ಉಜ್ಜತಾರಿ ನಮ್ಮ ಖಲಾಕ ಜಾನು 1 गदा मुद्रा दैत्य शोणित दिग्धांगी कौमोदकी गदे हरे बिंदी बिंदी दमोंतस्तम त्वां नमामि पुनः पुनः ही प्रार्थना म्हणजे तरी अशी करून मिडलार मार्का दाव बरी मार्का दाव मम्यारी मार्का दाव हतार मार्का 2 अनिक फट्टीर मार्का मगिरे पद्म मुद्रा संसार भयभीतानां योगीनां अभयप्रद विष्णुहस्त स्थितं पद्म पाहि मां सर्वतो भयात् यो मंत्र मोणकनिक इसी मार्का सर्द्यार 2 उद्यबर 2 उद्यतार 2 अनिक ई देवालय अष्टाक्षरा मंत्रो ओम नमो नारायणाय नाम मुद्रे नमस्तुभ्यं त्वदंगित तनुर्हरे प्रसादात् विष्णुलोकेहं चिरं दास्यामि निर्व्रत म्हणून ಈ ಸಗ್ಗ ನಮ್ಮಾರಿ ಎಕ್ಕೆ ನಮ್ಮಾರ್ಕ
संध्यावंदन करू का પછી આદ્યંતક દોરનો આરંભો ક અધિમેથી પ્રાર્થના કरू का ओम श्री गुरुभ्यो नमः ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभ कार्ये निर्विघ्नमस्तु शुभम शोभनमस्तु आचम्य प्राणानायम्य संकल्प्य ओम केशवाय स्वाहा स्कॉर्पियन का ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्री कृष्णाय नमः ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम श्री कृष्णाय नमः प्रणवस्य परमेष्टि परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम मगिरी ये बोटाना आदिमो जोड़ाम दालाम का मगिर दाव जोड़ाम का आपो ज्योति रसो मृदम ब्रह्म भूर भुवस्वरोम श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम प्रातःकाल संध्यावंदनं